life processes in a living organism. Transportation in plants, excretion in plants, animals and humans, coordination in plants and humans. We have studied how digested food and oxygen inhaled by lungs is transported to every cell of human body. The farmer also tries to transport the water from wells or dams through a main channel to every plant. The food absorbed by the digestive system is converted into energy. This energy and oxygen are both transported via blood throughout the body. Transportation. The definition of transportation: by the process of transportation, a substance either synthesized or absorbed in one part of the body reaches another. म्हणजे ट्रान्सपोर्टेशनचा अर्थ असा की एके ठिकाणी तयार झालेलं किंवा शोषलं गेलेलं असं पदार्थ इतरत्र वाहून नेणे या प्रक्रियेला ट्रान्सपोर्टेशन असं म्हणायचं. ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट्स. Most animals move from place to place, but plants do not. Plants are stationary. There are many dead cells in the plant body. They need less energy as compared to animals. Plants need inorganic substances like nitrogen, phosphorus, magnesium, manganese, sodium, etc. Soil is the nearest and richest source of these substances. Roots of plants absorb these substances from soil and transport them. There are specific types of tissues to perform this function. Xylem conducts the water, whereas the phloem conducts the food. Xylem conducts the water and phloem conducts the food. All parts of the plants are connected with these conducting tissues. Transportation of water in plants. तर या ट्रान्सपोर्टेशन ऑफ वॉटर याच्यातले दोन प्रकार आहेत. इथल्या पहिल्या प्रकाराला रूट प्रेशर असं म्हटलेलं आहे आणि जो दुसरा प्रकार आहे त्याला ट्रान्स्पिरेशन पुल असं म्हटलेलं आहे. ट्रान्स्पिरेशन पुल असं म्हटलेलं आहे. या दोन प्रक्रियांद्वारे प्लांट्समध्ये पाणी वाहून नेलं जातं. झाडांमध्ये किंवा वनस्पतींमध्ये पाणी वाहून नेलं जातं. टेक अ स्मॉल प्लांट लाईक बाल्सम और ट्यूबरोज विथ इट्स रूट्स इंटॅक्ट. वॉश अँड क्लीन इट्स रूट्स ॲज शोन इन द फिगर. कीप इट इन वॉटर कंटेनिंग अ स्टेन लाईक सॅफ्रानिन और इओसिन. म्हणजे काय, रंगीत पाण्यामध्ये इथे बघा इओसिन सोल्युशनमध्ये त्या झाडाची मुळं आपण ठेवलेली आहेत. मग काय होईल, कालांतराने आपल्याला दिसतं की झाडाच्या पानांपर्यंत तो लाल रंग पोचलेला आहे. याचा अर्थ रूट्सनी वॉटर ॲब्झॉर्ब केलं आणि हे ॲब्झॉर्ब केलेलं जे पाणी आहे ते अगेन्स्ट ग्रॅव्हिटी या झाडाच्या पानांपर्यंत जाऊन पोहोचलं. Roots are in contact with water and minerals in the soil. झाडाची मुळं आहेत ती माती आणि मातीमधील मिनरल्स आणि मातीमधील पाणी यांच्या संपर्कात असतात. Water and minerals enter the cells on the root surface due to difference in कॉन्सन्ट्रेशन. आता हे जे ॲब्झॉर्प्शन आहे म्हणजे रूट सेल्स जे पाणी ॲब्झॉर्ब करतायत, इथे याप्रमाणे आपल्याला दाखवलं आहे. या प्रक्रियेला ऑस्मॉसिस असं नाव आहे. ऑस्मॉसिस. व्हॉट इज ऑस्मॉसिस? ऑस्मॉसिस इज द ट्रान्सपोर्टेशन ऑफ वॉटर फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. मग ह्या रूट्समध्ये ऑलवेज लेस वॉटर कॉन्सन्ट्रेशन मेंटेन केलं जातं. लेस वॉटर कॉन्सन्ट्रेशन. त्यामुळे काय होतं की जे अवतीभोवतीचं पाणी आहे
आणि त्या पाण्यामध्ये डिझॉल्व झालेली जी मिनरल्स आहेत ती मिनरल्स आणि ते पाणी रूट सेल्स कंटिन्युअसली ॲब्झॉर्ब करत राहतात. ॲज अ रिझल्ट दिस सेल बिकम टर्जिड. तर अशा प्रकारे पाणी शोषल्यामुळे त्या सेल्स असतात त्या फुगतात किंवा टर्जिड होतात. These turgid cells exert pressure on adjacent cells. मग या फुगलेल्या सेल्स आपल्या शेजारच्या सेल्सवरती प्रेशर अप्लाय करतात आणि याच प्रेशरला आपण रूट प्रेशर असं म्हणतो. याच प्रेशरला आपण रूट प्रेशर असं म्हणतो. अंडर द इफेक्ट ऑफ दिस प्रेशर वॉटर अँड मिनरल्स रीच द झायलेम ऑफ द रूट्स अँड reduce the difference in concentration of water. So the water is continuously pushed forward. As a result of this continuous movement, a water column is formed in the xylem. This pressure is sufficient to lift the water up to shrubs in small plants and small trees. तशा रीतीने हे रूट प्रेशर हे एक ट्रान्सपोर्टेशनचा एक पद्धत आहे. ट्रान्सपोर्टेशन ऑफ वॉटरची एक पद्धत आहे रूट प्रेशर. यानंतर दुसरा प्रकार आहे ट्रान्सपिरेशन पुल. सो प्रिव्हियसली यू हॅव परफॉर्म्ड द ॲक्टिव्हिटी ऑफ ऑब्झर्विंग अ ब्रांच कवर्ड इन अ प्लास्टिक बॅग. म्हणजे एखादी प्लास्टिक बॅग जर आपण झाडाच्या पानांभोवती गुंडाळून ठेवली तर कालांतराने काही तासानंतर त्या पिशवीच्या आतल्या पृष्ठभागावरती पाण्याचे थेंब गोळा झालेले दिसतात. याचा अर्थ असा की झाडाची पानं सतत वॉटर व्हेपर रिलीज करत असतात आणि प्लास्टिकच्या पृष्ठभागावर ते वॉटर व्हेपर कंडेन्स होऊन ते पाण्याचे थेंब आपल्याला गोळा झालेले दिसतात. Plants give out water in the form of vapor through the stomata on their leaves. म्हणजे झाडाची पानं त्यांच्या स्टोमाटामधनं कंटिन्युअसली वॉटर रिलीज करत असतात, पाणी बाहेर सोडत असतात. 2 cells called guard cells are present around the stomata. These cells control the opening and closing of the stomata. Transpiration occurs through this stomata. Water is released into the atmosphere by leaves by the process of evaporation. As a result, water level in the epidermal layer of the leaf decreases. Water is brought up to the leaves through the xylem so as to compensate for the lost water. म्हणजे झाडाच्या पानांनी कंटिन्युअसली अशा प्रकारे पाणी रिलीज केल्याने, ट्रान्सपायर केल्याने या झाडातल्या या ज्या पाणी वाहून नेणाऱ्या ज्या नलिका आहेत त्या नलिकांमध्ये पाण्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं आणि मग त्या नलिका अशा प्रकारे पाणी वरती खेचतात आणि अल्टिमेटली ते पाणी झायलेममधनं वरती खेचलं जातं. ॲज अ रिझल्ट वॉटर लेवल इन द एपिडर्मल लेयर ऑफ द लीफ डिक्रीजेस. सो वॉटर इज ब्रॉट अप टू द लीव्स थ्रू द झायलेम सो ॲज टू कॉम्पेन्सेट फॉर द लॉस्ट वॉटर. ट्रान्सपिरेशन हेल्प्स इन ॲब्झॉर्प्शन ऑफ वॉटर अँड मिनरल्स and distribution to all parts of plant, whereas root pressure perform the important role of pushing the water during the night time. काय ड्युरिंग द नाईट टाईम हे काय वैशिष्ट्य आहे? कारण रात्रीच्या वेळी ते जे स्टोमाटा असतात ते स्टोमाटा बंद असतात, कारण रात्रीच्या वेळी फोटोसिंथेसिस होत नसतं. त्या स्टोमाटामधनं कार्बन डायऑक्साईड ॲब्झॉर्ब केला जातो आणि त्या कार्बन डायऑक्साईडवरती फोटोसिंथेसिसची प्रोसेस केली जाते. रात्रीच्या वेळी फोटोसिंथेसिस बंद असल्याने स्टोमाटाही बंद असतात आणि त्यामुळे रात्रीच्या वेळी हे ट्रान्सपिरेशन होऊ शकत नाही. मग ट्रान्सपिरेशन होत नसताना रूट प्रेशरनी अशा प्रकारे पाणी वरती खेचून नेलं जातं. द ओक ट्री रिलीजेस अबाउट 1,51,000 liters of water into the air by the process of transpiration in 1 year, whereas a maize crop in an area of 1 acre gives out 11,400 to 15,100 liters of water every day. So this was about the transportation of water in plants. It takes place in two ways. One is root pressure and another is transpiration pull.
Then comes the transportation of food and other substances in plants. The food produced in the leaves is transported to each cell in the plant body. Excess food, except amino acid, is stored in roots, fruits and seeds. This process is known as translocation of materials. It is carried out in both upward and downward direction by the phloem. Translocation of material is not a simple physical process. It requires energy. This energy is obtained in the form of ATP molecules. Whenever food material like sucrose is transported towards the part of a plant via phloem with the help of ATP, water concentration decreases in that part. As a result, water enters the cell by the process of diffusion. The pressure of the cell wall increases due to increase in cellular contents. Due to the increased pressure, food is pushed into the neighboring cells where the pressure is low. This process helps the phloem to transport the material as per the need of the plant. For example, during flowering season, the sugar stored in the roots or stem is transported to the floral buds to make them open and blossom. म्हणजे ही जी प्रक्रिया आहे त्याला ट्रान्सलोकेशन म्हणतात आणि ही प्रक्रिया ATP मॉलिक्युल्स च्या द्वारे मिळणाऱ्या एनर्जीने साध्य केली जाते. ATP मॉलिक्युल्स मधनं प्राप्त झालेल्या एनर्जीचा वापर करून सेल सुक्रोज सारखी शुगर ॲब्झॉर्ब करते आणि त्यामुळे ऑस्मॉसिसने त्या सेलमध्ये जास्त पाणी ॲब्झॉर्ब केलं जातं आणि सेल टर्जिड होते आणि या टर्जिडिटीमुळे ती सेल त्याच्या ॲडजसंट सेलवरती प्रेशर अप्लाय करते आणि अशा प्रकारे फूड एका सेलमधून दुसऱ्या सेलमध्ये ट्रान्सपोर्ट केलं जातं. सो दिस वॉज द ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट्स इन विच वी सॉ द ट्रान्सपोर्टेशन ऑफ वॉटर as root pressure and transpiration pull and the transport of food as the translocation process.